पाण्याची जर सोय आमच्या गावात जर होत नाही तर आम्ही येत्या इलेक्शन मतदान करणार नाही, बाहेरच पडणार नाही घरातनं. पाण्याची सोय पाहिजे पहिले आम्हाला. तिलारीचं धरण बांधपाक जाय म्हणून काही लोकांक, काही गावातल्या लोकांक शाळा पुनर्वसन हांगासर शिफ्ट केल्या. त्या लोकांक ह्या शाळा पुनर्वसन शिफ्ट केल्या उपरांत तांकां तांच्या रावपा लागून तांकां जागाय दिली. पण आजच्या परिस्थितीनुसार त्यांची सगळ्यांची समस्या असा की ज्या उदकाक लागून, ज्या धरणाक लागून आम्ही एक 7 गांवचे सोडून हांगा ह्या पुनर्वसन शाळांत शिफ्ट जाले, त्याच पुनर्वसन शाळांत आयज त्यांची हाल पाण्या विना जाता. तांकां खरीच आयज पाण्याची सक्त गरज आहा. नाजाल्यार परत आमकां त्याच गांवांत व्हरून सोडा, थंयसून आमकां हाडला. पाणी ना, खावपाक, धुवपाक आनी सगळ्यो गजाली करतना आमकां जो त्रास जाता, रातचे उदकाक लागून जागरण करचें पडटा. ह्या गजालीक लागून जे शाळा पुनर्वसन जे शिफ्ट जाल्ले लोक हांगासर तळमळ आसा. उदकाचे दीस आमचे ज्या पद्दतीन काबार जाले त्याच प्रमाणे आतां वत येता. वताक खरेंच सद्या उदकाची गरज आसली. त्या टायमार उदक जर मेळना जाल्यार आमकां हांगा रावची कित्याक. त्यात परत निवडणुकेचे वारे चल्ला, उमेदवार येता, आश्वासन दिता वयता, पण त्या प्रमाणे आमकां भेटी दिना. ही तेंची समस्या तेंच्यांनी सांगून. त्याच परत तेंच्यांनी सांगलें की जर समजा आमची ह्या जर निवडणुकी पयलीं जर समजा आमची कशीच जर उदकाची जर सोय जायना जाल्यार ह्या फावटी मतदान करतना आमकां विचार करचो पडटलो अशें ते सांगपाक लागले. आनी हे का असं सांगान गेलं पाणी घालता सोडता तेका रातता सोड तुमकां चडना ना तेका आमी काय करूचा. आणि रास्ता कसं वाटतं ना इकडे तुमका पाणी रोजच रातता. कोण सांगता तुमकां काय ते पाणी चडटा रातचे सोडणार सांगता. आता सोडल्यार का 12 केव्हा येता 12 आणि टँकर घेऊन येता तो याचं आमकां पाणी ना. कोणतरी घरात रातभर आम्ही जागरण करू. आम्ही काय करू? रातभर जागरण करू डेली. आता 2-4 महिने झाले आता नाही उदय असताना कसं काय आणि आमच्या हाल रात्रीची आम्ही प्रेशरची माणसं आम्ही रात्रीची पाणी भरू आमकां जागरण जावन आमकां वाटत त्रास जाता. एक म्हयनो जालो 4 दिसांनी 8 दिसांनी केव्हा तरी टँकर घालता. हो तुम्ही पाणी नसले आम्ही आता काय करूचे. आम्ही म्हातारी माणसं दोघं आमकां दूषित पाणी आणणारा बोलत ना आमचं. लोकांच्या बाळचा तरी काय हाडूचा. पाणी जसं येतात तसं पाणी पियासारख्या दिसणार. शाळा पुनर्वसन आम्हाला पाणी नाही. आम्हाला पाण्याची टंचाई भरपूरच आहे. आमच्या पाठीला नदी वाहते तिथून आम्ही इथे आलो. आम्ही आता पाण्यामुळे आम्ही मरणार. 5-5, 8-8 दिवस पाणी नाही. जर आम्हाला पाण्याची सोय नाही झाली तर आम्ही ह्या मतदान करणार नाही. आणि जर समजा पाण्याची सोय झाली तरच आम्ही मतदान करणार. 1.5 महिना झालो पाणी आमकां अजिबात येवंक ना. रातचा सुद्धा येणार आमकां. बाय मारली ते बायकय पाणी ना आमचे. 2005 मध्ये आम्ही घर बांधलं तेव्हापासून पाण्याचा मोठा प्रश्न गंभीर आहे. आज 15 दिवस झाले एक थेंब पाण्याचा नाही. टँकर 2 दिवसांनी एकदा येतो, 1 बॅरल घालतो आणि जातो. अशी समस्या, गंभीर समस्या आमच्याकडे आता चालू आहे. आमदाराला सांगून आमदार काय कानावर गोष्ट घेत नाही काय. आणि कोणाकडे प्रश्न मांडायचा. आणि गोव्या सरकारला आमची तसं काय काळजी नाही असं वाटायला लागलं आहे. त्यांना वेळत नाही. 10 मिनटं थांबले आणि चालू पडले. प्रश्न मांडणार कुठे वेळ. आता सध्या विहिरीची परिस्थिती कशी आहे? विहिरीला पाणी लागलं नाही. 2-3 वर्ष झाली विहीर मारून. 1-1.5 लाख रुपये खर्च आला. तर पाणी लागत नाही. पाणी लागलंच नाही. पाणी लागलं नाही. मुळात आम्ही 5-7 गावाची लोक इथं स्थायिक आहोत. आमच्या गावात एवढं पाणी होतं ना की नदी नाले सगळं आम्ही त्याग केला. त्या जमिनीचा सगळ्याचा त्याग करून ह्या गोवा हरित क्रांती करण्यास आमच्या ह्या लोकांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. तरी ह्यांच्या वाट्याला ह्यांच्या नशिबाला हे असं भड्डावर पडून पाणी जरासुद्धा पाणी मिळत नाही. अशा ह्या बायका 1:30 वाजता रात्रीचं पाणी येतं आणि त्या बिचाऱ्या बाहेर कळशा घेऊन त्या कॅनलला इकडे तिकडे फिरत असतात. पाव असं वाटतं. कुठेतरी ह्या सरकारने लक्ष घालून जरा पाण्याची सोय जरा करून द्यावी अशी आमची. अन्यथा आम्ही आंदोलन येणाऱ्या इलेक्शनला आम्ही इलेक्शनला हे बहिष्कार टाकणार आहे. आपण यांना मतदान कोणालाच करणार नाही जर याने नाही केलं तर. मी काय केलं नाही पण आता हे करायच्या मार्गावर आहोत आम्ही. कारण राजकीय ज्या पार्ट्या येतात त्या आम्हाला मुळात आधी वेळच देत नाही. त्यांना वेळ नसतो आमच्यासाठी.
इलेक्शनच्या देतात इकडे पाणी सोडलं म्हणून सांगतात आणि बोलतात, पण एक नळाला ठेंब पण नसतात। रात्री 3 वाजता कळशा घेऊन बाहेर भरावं लागतं पाणी, एवढी समस्या झालेली आहे बस, आणि काही नाही। आणि तो टँकर पाठवायचा तिथं पाण्याचे सोर्स आहेत तरी सुद्धा हे लक्ष घालत नाही। खाली एक विहीर आहे, तिथं बोरवेल आहे, त्याचं पाणी जर यांना लिफ्ट करून दिलं असेल तर आमच्या गावात ते चाललं असतं, किंवा कॅनलचं पाणी लिफ्ट करून दिलं असतं तरी सुद्धा इथं पाण्याची समस्या मिटली असते। प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळे। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.